हाय गाईज. तर आज होती कोजागिरी पौर्णिमा. सकाळपासून आपलं काहीतरी बरोसो बेत करू जो ठरय होतो आम्ही, पण ह्या करूया ता करूया म्हणता म्हणता या काही धड ठराग नाही. मग हे काय शेवटचा पर्याय म्हणून गेलो दुकानात आणि 2 दूध पिशवी आणली, कापले आणि टोपात ओतले. दूध तापव गॅसवर ठेवला, त्यात साखर घातली. आपली जराशी जास्त पडली आणि दूध गोड झाला. काय करता आता मरान दे. जरा ढवळून घेतला आणि जरा दुधात नजर ठेवली बरी. बाकी काय नाही, तर दूध वतान जातं ना. नंतर हाडलेलो मसालो, केसर मसालो, तो कापलो आपलो आणि दुधात घातलो. आमचं काय बेत ठरता ठरता नाहीच ठरा. तुम्ही काय केलात तर कमेंट करून नक्की सांगा. मस्तपैकी मसालो घातलो आणि बरा अगदी ढवळून घेतला. तुमच्यासमोर शायनिंग बाजूसाठी काचेची ग्लासा बाहेर काढली. मग हे दूध घेऊन चंद्राक दाखवत गेलो. बघतो तर काय चंद्र डल्लो ढगांपाठी. मग हे काय तोंड वाकडा केला आणि घरा दिलो. काचेच्या ग्लासात दूध वतला आणि आपले दूध पिऊक बसलो. केसराचं दूध पटापट आपला घशाचा खालती गेला. मग हे चला गेलं. आता आम्ही जातो घराकडे. बाय.